मी पूर्वा दगडकर. मी महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यामध्ये राहते. बद्दल मला माझ्या फ्रेंडनी सजेस्ट केलं होतं. त्यामध्ये मी 45 डेजचा प्रोग्राम अटेंड केला. त्यामध्ये मला विंडोज ॲडमिनिस्ट्रेशन, बेसिक नेटवर्किंग, व्हर्च्युअलायझेशन, RTIL आणि लिनक्स शिकवल्या गेले. तेथील फॅकल्टी खूप जास्त कोऑपरेटिव्ह आहे. इझी लँग्वेजमध्ये शिकवतात, सर्व डाऊट्स क्लिअर करतात. सोबतच रिझ्यूम बिल्डिंगसाठी सुद्धा हेल्प केल्या जाते. इंटरव्ह्यू सेशन घेतल्या जातात. त्यामध्ये याच्यासोबत कसं कम्युनिकेट करायचं, क्वेश्चनला कसे आन्सर करायचे, या सर्व बेसिक गोष्टी शिकवल्या जातात. तेथील स्टाफ सुद्धा खूप जास्त कोऑपरेटिव्ह आहे. मला जॉब लागला आहे सिंथेसिस सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आणि त्यांनी मला 3 LPA पॅकेज ऑफर केलं आहे. ओव्हरऑल एक्सपिरियन्स इव्हिजन बद्दलचा माझा खूप छान आहे. मी सजेस्ट करेल की तुम्हीही इव्हिजन जॉईन करा. थँक्यू.